बघा आई खाली बसली आहे आणि आता सामान एक एक काढी तुमका दाखवते. हे बघा आपण ज्या शिरवाळ्याबद्दल बोला होतो तेव्हा शिरवाळे कोण खातात त्यांनी या दिव्या करता किचन मध्ये काम. आणि दिव्याच काय काय कसले माशाने काय काय आणलात म्हणजे मामाकडे येऊन पोहोचलो. ही बघा आमची आजी. कसे काय म्हणजे वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. म्हणजे लास्ट व्हिडिओत आपण टू बी कंटिन्यूड म्हणून सांगितलेलो. तर आता आपण दुसऱ्या पार्टमध्ये भेटतो. तर आपण आठवडी बाजारात जाऊन तर इल्लेलो आणि सामान एकदम घाईमध्ये घेऊ होतो. तर आता सामान सगळं काय काय असं तुमका आता दाखवते. आता जस्ट आपण घराकडे येलो म्हणजे आपण पुढे इल्लेलो. मग दिव्या आणि बाकीचं अजून सामान मासे वगैरे काय काय घेतले. आज रविवार असा तर आता आपण तुमका दाखवते काय मासे वगैरे बनवतात आतमध्ये वगैरे. पण पहिलं तर आठवडी बाजारात आम्ही काय आणलो त्या तुमका दाखवते. सर्व गावठी वस्तू असत आणि एकदम मस्त. चला बघूया. ही बघा आई खाली बसली आहे आणि आता सामान एक एक काढी तुमका दाखवते. खाऊच्या वस्तूंपासून सुरुवात. खाऊच्या वस्तू करंजीचा पॅकेट असा या. एक करंजी मुगाची करंजी ही आजी एक देऊची हा मुगाची करंजी. आणि हे आपले चण्याच्या पिठाचे साधे वजन पडला. हे मुगाचे लाडू हे आजी एक. हे मुगाचे काय हे काय ते खायचे तरी मुगाचे सांगितले त्यांच्यानी. हे कसले ते चण्याच्या कुटाचे हा चणा नाही शेंगदाण्याच्या कुटाचे सॉरी हे शेंगदाण्याच्या कुटाचे असत. हे ह्याच्यातली एक आमका एक आजी का हे गुळ घालून केलेले आहेत. हा चण्याचे गुळवाले खाऊ शकता ना आजी. आता आपण भाजी बघूया काय काय. हे बघा हे कसली घोळ हे बघा अशी आता बारीक बाजारात गेला का भरपूर काय काय मिळतं. ह्याच्यात काय सोड्याचे काय काय असं बघ. बरा दिवसात युनिक काय वेगळा वाटत तर उचलला आणि घेऊन येलो आम्ही. शिरवाळे बघा. हा हे शिरवाळे आणलो. हे शिरवाळे तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये बघितलं. दिवे कसे भेटले शिरवाळे 50 की 2 ते बघा. आणि मस्त कसे आहेत बघा केळीच्या पानात आणि रस पण असा. खाली केळीचं पान वरती मस्त शिरवाळे. ही करवंद असत खारातली 3 पुडी आहेत. कसे दिले मग हे 2 खाय नाहीले एक हा एक थोडीशी दिल्या ना बारकी वेगळ्या ह्याच्यात त्यांच्याने दिल्या वाटतं. आता ह्याच्यातला का भाजी काढू पालेभाजी मस्त एकदम मस्त आणि कोवळी हो भारीच. एक आजी एक देऊची एक आमका ह्याच्यातच ठेवते भाजी. असेल काय ह्याच्यात सीताफळ गावठी सीताफळ पिकट ठेव ना पिकलेली नाही ना. हिरी किती वर्ष गावठी सीताफळ खाऊ नाही. काय ही कणग्यासारखी काय आहेत चिना बारकी चिनी कशी करतात. उकडून पण खातात मला सांगले. आणि उकडून साला काढून हा नाग चिना भाजी करतात मला सांगले. पण परत पाणी टाकूचं नसतं मला सांगले. मीठ सॉल्ट टाकूचं असतं याच्यासारखी असते वाटतं चूर्णासारखी शेंगदाणे. हे आपले गावठी शेंगे हे उकडून खाऊ पाहिजे मजा येते ती. आणि याच्यात काहीतरी भारी असा माका गावचा होता. भारी ना काय आवडलं दाखव. हे बघा ही गावठी नुसती सोललेली चिंच असा. म्हणजे ते गोळे येतात ते वेगळे असतात कारण कधी कधी घाटी चिंच सुद्धा येतात. आईच्या हात थरथरत होते. हे बघा चिंच बघून कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं. चिंचा गोड आंबट. या फळ कधी तुम्ही ट्राय केलात तर सांगा. त्यांनी सांगितलं त्यांनी इमली म्हणतात म्हणे का करमळाची बारकी फळ आहे. आणि इमली बोलली. मीठ लावून लोणचं असं करू शकतं माशा याच्या मसाला टाकून. खारातले आंबे चुरून आणि लिंबा गावठी
आणि हे शेंगदाण्याची चटणी याची हा लसणी काय म्हणतात ती काय कांदा लसूण चटणी. मस्त थोडं ह्या बघा ना ह्या ठेवूया ह्या बघा. शिरवाळ्या काढूया एवढा सगळा सामान गावठी बाजारात आम्ही घेतलो. मग आज एक देऊचा त्याच्यात एक भाजी देऊची असा. आणि एक काय सगळा शेतकऱ्यांकडला मी इथं यस ऑर्गॅनिक. सगळं आता भारी आहे आणि शिरवायचा आनंद आहे हो. चिंच म्हणजे जबरदस्त हा. आंबट गोड मस्त. आता आज रविवार होतो तर मासे काय आणलं नाही ते तुमका दाखवते. दिव्या तिकडे आतमध्ये बनवता. दिव्या करता किचन मध्ये काम. आणि दिव्याच काय काय कसले मासे आणि काय काय आणलात. इरडा काटेरी मासो इरडा एक भाजायचा मस्त कढी करताय. चटणी भाजूक मासे नाही काय नव्हतं एकच मासे आणला इरडात. इरडा आणि चिकन एवढे वडे कालचे हो थोडे भाजूचे ठेवलेलो ते पलटू होय. भाजून तर भारी लागतं इरडा नाही नाही पण याचे काटेच बारीक असतात तुला जाणवायचेच नाही काटे लागल्यासारखे. कशी गावली ती इरडा 50 म्हणजे हे फळ असं धुवून कट करून आणलंय आणि कर्माच्या फळासारखे लागतात स्टार फ्रूट सारख्या फक्त हे लांबड असत. सुपर आंबट पण भारी आहे. मीठ मसाला लावून एक नंबर लागताला. शिरो आमचं बाहेर येतो. चेक करता सामान काय काय आणलं. हे सामान सगळं आता भरून ठेवूया व्यवस्थित. आज एक दिवसा पिशे आज एक दिवसा पिशेत जाऊया. मेन म्हणजे आजीची शुगर चेक करू जाऊचा आज. वाढले ते करायची ही भाजी आजी द्यायची आहे दिलंच तरी काय नाही. हे बघा आपण ज्या शिरवाळ्याबद्दल बोला होतो तेव्हा शिरवाळे कोण खाता त्यांनी या दिव्या शिरवाळे ₹100 ना बसत द्या सर्दी होईल मस्त लागतो रे खरातला करान ही बस ताजी हा बरी रवली घट्ट. रिव्ह्यू बघूया घराकडे बनवला वर्सेस बाजारातला. कोणाकडे तर मस्त अस्सल घरगुती चव. रस पण एकदम मस्त. इडली चटणी पण होती केव्हा कवय होतो लक्षात नाही ध्यानात नाही तेव्हा मग अरे या खरंच मस्त खाऊन बघ. रस पण मस्त गेलेला. शिरवाळे तर झाले आणि आपलं जेवण पण इकडे रेडी झाला. ही आपली इरड्याची मस्त कढी. अशी सुंदर कढी बनवायची असते तर नंबर खाली दिलेला असा व्हॉट्सअपवरती मेसेज करा. आणि इकडे चिकन बनता दोघांचा रिझल्ट बघा. हे चिकन असा तर ढवळून दाखवा आई. ऑलमोस्ट जाऊन दिलेला असा भाजको मसालो. आणि आज आम्ही जस्ट आत्ता गावठी आठवडे बाजारात जाऊन दिलो आणि मसाल्याच्या रेट्समध्ये भरपूर डिफरन्स असा आमच्या विक्रीच्या रेटमध्ये आणि तिकडच्या म्हणजे लोकल जो मी रेट विचारलाय रेट मी एक्सप्लेन करून सांगणे नाही पण जमीन आसमानाचा फरक होतो. म्हणजे तिकडचं रेट तर तुमका सांगू शकते काय विषय नाही. आमचं रेट तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करून बोला. तर मी आता विचारलंय भाजको मसालो मालवणी
तर 800 रुपये किलो असा गावठी आठवडी बाजारमध्ये. आणि आमच्या मसाल्यामध्ये भरपूर फरक असा 800 रुपयामध्ये आणि आमच्या. तर तुम्ही तो कॉन्टॅक्ट करून विचारू शकताय. कॉलवर विचारा किंवा कॉल रिसिव्ह होत नसत तर व्हॉट्सअप मेसेजवरती विचारा. चिकन रेडी आणि इकडे कढी तर एक नंबरच दिसता. चला आपला ताट रेडी झालेला असा सुंदर माशाची कढी, चिकन, काकडी, लिंबू आणि भात. घावणे पण असतात, घावणे केलेलो सकाळी. सगळ्यांची जेवणाची गडबड आहे. तुमका काय पप्पा मासे इरडा आता इरडावरती फोकस. चला ताट भरलेला आज मस्त जेवण करूया, आनंद घेऊया. जाऊचा असा आजीकडे पटापट जेवूया आणि आजीकडे जाऊन निघूया. या जेवण वगैरे आपलं झालेलं असं. आणि आता जसं की बोलले आजीकडे तर सामान सगळं नेऊन देऊचं असं आणि आजीची शुगर पण चेक करूची असा. तर जाऊया बाहेर पडूया. टाईम झालो किती वाजले 2:54 झालेली असत. चला आता आमची गाडी नाही, आमची गाडी मित्र घेऊन गेलो. ही मित्राची फॅशन प्रो. नाही मामाकडे येऊन पोहोचलो. हे बघा आमची आजी, हे बघा. आणि हे मामाचा मुलगा असा. लास्ट टाइम आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलो. मामाने मुंबईत असतात. माझ्याकडे आठवण येतं भरपूर. मग इकडे हॉलमध्ये मामानं असं लावून ठेवलं ना हा. विरोध येते तुझ्याकडे. माझ्याकडे बसणच नाही तो. गुजू गुजू असं बसायचं शहाण्या बाबू सारख्या. आजोबाने हाक मारला. आजी तिकडे लाडू वगैरे खाऊन आम्ही निघालो घराकडे जाऊ. आणि आता बघूया घराकडे जाऊ पुढे काय तुझं. आता आज खेळात जाऊ प्लॅन आहे का तुझं? चला तसे गेलो तसे येलो. खेळात मस्त गाडी पार्क केलो. मला माहिती बेल वाजवा. वेळ वाजवा. बस बस स्वतःची असल्यामुळे ती मोडून टाकायची. मामाकडनं येऊन थोडंसं आपण रेस्ट केलो. त्यानंतर मस्त चाय वगैरे पिलो. आणि आता थोडंसं खाली टाइमपास करू जाते खेळाक. बाबू आणि गेलेत. रोज रोज काय जाऊक मिळणार नाही. 5:25 झालो आता टाइम आहे बघा. चला बाहेर पडूया. चलत जाते खाली जरासं खेळते आणि येते.